नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कुमटा बर्गी महामार्गाचेर कार चालकाले नियंत्रण चुकून कार रस्त्या भायर वचून झाडात पलटी. सगळे प्रवासी सुरक्षित. कुमटा देव तारता तेका कोण मारता असे म्हणतात. हे जे एक प्रत्यक्ष उदाहरण पळोवंक मेळ्ळे. कारवार जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्गाचेर एक कार चालकाले नियंत्रण चुकून कार रस्त्या बाजून देवणेचेर झाडात पलटी जाल्ली घटना कुमटाच्या बर्गी राष्ट्रीय महामार्ग 66 घडली. मूळ कारवार KHB कॉलनीचे रहिवासी सचिन सेठ हेमगेल्या मालकीची ही कार असून हेमी श्री क्षेत्र धर्मस्थळात वचून श्रीचे दर्शन घेऊन काल करकी हिंगा संबंधिकाल्या घरा वास्तव्याक रावन आज कारवाराक वापस येताना कुमटाच्या बर्गी श्री घटबीर देवस्थाना लागीं कार चालकाले नियंत्रण चुकून कार रस्त्या भायर झाडात वचून पलटी पडली. कारीत 4 प्रवासी असून तितूंत एक 8 महिने पूर्ण जाल्ली गुरुवार बायल आशिल्ली. जाल्यार दैव बलवत्तर म्हण सगळे प्रवासी प्राणापायापासून पयस उरले. सगळे सुरक्षित आसात. घटनास्थळार पोलीस येवन अपघात जाल्ली कार क्रेनच्या सहाय्यान वयर काढली. प्रकरण दाखल करून पोलीस पुढील तपास करते आसात असे प्रसार माध्यमाक कळयला.